सिस्टीम. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह म्हणजे काय? द वेव्स विच आर मूव्ह इन ऑल मीडिया. सर्व माध्यमामधून जी वेव्ह ट्रॅव्हल होते, सर्व माध्यम कोणकोणते? सॉलिड, लिक्विड आणि गॅस. अँड प्रोपोगेट ट्रान्सवर्स. प्रोपोगेट म्हणजे काय? मार्गक्रमण करणे, वाहने, जाणे. ट्रान्सवर्स, ट्रान्सवर्स म्हणजे जात असताना हा जो जाण्याचा मार्ग आहे त्या मार्गाला त्या लंब रूपामध्ये काय होतात? प्रोपोगेट होतात. ट्रान्सवर्स म्हणजे काय? परपेंडिक्युलर डायरेक्शन. इन बोथ इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड. कोणकोणत्या फील्ड आहेत? दोन प्रकारच्या फील्ड आहेत. बी इज कॉल्ड ॲज मॅग्नेटिक फील्ड आणि दुसरी आहे इलेक्ट्रिक फील्ड. म्हणजे त्या दोन्ही फील्ड एकमेकाला कशा असतात? लंब रूपामध्ये असतात. बघा याच्यामधलं अंतर किती येतं? 90 डिग्री येतं दोन्ही याच्यामध्ये. म्हणून हे आर ट्रान्सवर्स इन नेचर म्हटलं जातं. बोथ इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड दॅट वेव्ह आर कॉल्ड ॲज इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. त्या वेव्हला काय म्हटलं जातं? इलेक्ट्रोमॅग्नेटिक. हे दाखवलं येतं. या मार्गातून त्या प्रोपोगेट होतात. दोन्ही फील्ड एकमेकाला लंब रूपामध्ये आहेत. कोणकोणते फील्ड? मॅग्नेटिक फील्ड, इलेक्ट्रिक फील्ड. बरं, इलेक्ट्रिक फील्ड, मॅग्नेटिक फील्ड अल्टरनेट फॉर्म होते. म्हणजे ई ला काय म्हणतात? मॅग्नेटिक फील्ड. बी इज कॉल्ड ॲज ई ला इलेक्ट्रिक फील्ड आणि बी ला काय म्हणतात? आता याचे गुणधर्म काय काय? व्हॉट आर इट्स प्रॉपर्टीज? तर त्यातली पहिली प्रॉपर्टी आहे दे ट्रॅव्हल विथ ग्रेट स्पीड. अतिशय जास्त स्पीडने काय होतात? ट्रॅव्हल होऊ शकतात. तर त्याचा स्पीड हा प्रकाशाच्या स्पीड इतका आहे, लाईटच्या स्पीड इतका आहे. आणि लाईटचा स्पीड किती आहे? 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. एवढ्या स्पीडने ते ट्रॅव्हल होतात. दे आर ट्रान्सवर्स इन नेचर. बघा दोन्ही फील्ड एकमेकाला लंब रूपामध्ये आहे म्हणून त्याला काय म्हणतात? ट्रान्सवर्स नेचर म्हटलं जातं. दे आर ट्रान्सवर्स इन नेचर. दे डू नॉट रिक्वायर मटेरियल मीडियम फॉर इट्स प्रोपगेशन. कुठल्याही प्रकारच्या माध्यमाची आवश्यकता नसते. मटेरियल मीडियमची आवश्यकता नसते. दे प्रोड्यूस ऍक्सेलरेटिंग चार्ज. जेव्हा त्या माध्यमामधून ट्रॅव्हल होतात तेव्हा मोबाईल गरम होतो बोलता बोलता. का? कारण त्याच्या सभोवताली काय निर्माण होतं? ऍक्सेलरेटिंग चार्ज डेव्हलप होतो, म्हणजे करंट आल्यासारखा होतो. म्हणून दे प्रोड्यूस द ऍक्सेलरेटिंग चार्ज. दे एक्झर्ट द प्रेशर ऑन द चार्ज ऑन विच दे इन्सिडेंट. म्हणजे ज्याच्यावरती त्या पडतात त्याच्यावरती त्या दाब क्रिएट करतात. ज्याच्यावरती त्या वेव्ह जातात त्याच्यामध्ये ते काय करतात? त्याच्यामध्ये प्रेशर क्रिएट करतात. दे ओबे द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन. काय प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन? दोन व्यक्तीची इथून शर्यत लावली स्टँड पर्यंत जाण्याची. तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक बक्षीस मिळणार आहे. कसलं असेल तर असेल ते बक्षीस मिळणार आहे. तिथे गेल्यानंतर तिथं उघडून बघायचं गेलं. आता तिथे गेल्यानंतर दोघा शर्यत आहे, मला बक्षीस मिळावं म्हणून तो जीवाची आता काय म्हणतो त्याला काय काय कारण ते तिथपर्यंत जाऊन पोहोचण्याचा प्रयत्न करायचा. मग तिथे गेल्यावर काय करणार? मी थांबलोय तिथं, जवळ आलाय सर, मी आधी पोहोचलो म्हणणार. हा म्हणजे तिथं त्याचा काय दाखवणार? इफेक्ट दाखवणार. आणि तो दाखवलेला डिस्ट्रीब्युट आहे बिटवीन द इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड. म्हणजेच जी ऊर्जा असते दोन्ही फील्ड मध्ये इक्वली डिस्ट्रीब्युट केलेलं असते. दोन्ही फील्ड मॅग्नेटिक फील्ड आणि इलेक्ट्रिक फील्ड मध्ये इक्वली डिस्ट्रीब्युट होते. त्याचबरोबर व्हेलॉसिटी ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह इज गिव्हन बाय फॉर्म्युला. कशामधला या? इन स्पेस. V इज इक्वल टू √μ0 × ε0. where μ0 is called as permeability of free space and ε0 is called as permittivity of the free space. Then velocity of the electromagnetic wave in other media, vacuum सोडून किंवा in space सोडून दुसऱ्या माध्यमामध्ये velocityचा फॉर्म्युला आहे P is equal to 1/√μ into epsilon. where mu चा फॉर्म्युला आहे μr into μ0. where μr is called as relative permeability. μr ला काय म्हणतात? रिलेटिव्ह परमिएबिलिटी. अँड एप्सिलॉन ची किंमत आहे एप्सिलॉन नॉट के. एप्सिलॉन नॉट के वेअर के इज कॉल्ड ॲज डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट. के ला काय म्हणतात? डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट म्हटलं. दिस इज अबाउट द इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह आणि त्याची प्रॉपर्टीज असतात.
इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह हे ट्रान्सवर्स नेचर असतं त्याच्यामध्ये. आता 3 डायमेन्शनल पिक्चर बघितलं आपण याच्यामध्ये, त्यामध्ये 2 प्रकारच्या फील्ड आहेत. कोणकोणत्या? बीई म्हणजे इलेक्ट्रिक फील्ड आणि बी म्हणजे मॅग्नेटिक फील्ड. आता दोन्ही फील्ड एकमेकाला लंबरूपात आहेत. बघा दोन्ही फील्ड इथं घ्या कुठे घेतलं तर ते एकमेकाला कसे असतात? ट्रान्सवर्स आहेत, परपेंडिक्युलर आहेत. This electric field along the x-axis is given by Ey is equal to E0 sin kx minus omega t, हा फॉर्म्युला. And magnetic field along the x-axis is Ey is equal to B0 sin kx minus omega t. हे डिस्प्लेसमेंट हे y ऍक्सिस मध्ये ओढतो म्हणून इथं Ey घेतलंय. आता 2 फॉर्म्युले मिळाले. Ey म्हणजे मॅग्नेटिक फील्ड आणि इलेक्ट्रिक फील्ड. आता मॅग्नेटिक फील्ड इथं बी असणार आहे, dy. सो आता Ey इज कॉल्ड एज एम्प्लिट्यूड ऑफ इलेक्ट्रिक फील्ड अँड By इज कॉल्ड एज एम्प्लिट्यूड ऑफ मॅग्नेटिक फील्ड. ते इज द प्रोपोगेशन कॉन्स्टंट, म्हणजे ज्या मार्गातून वेव्ह जाते त्याचा तो कॉन्स्टंट आहे. त्याची व्हॅल्यू आहे 2π/λ. लॅम्बडाला म्हणतात वेव्हलेंथ ऑफ द वेव्ह. ओमेगा जर अँग्युलर फ्रिक्वेन्सी असेल तर ओमेगा बरोबर फॉर्म्युला आहे 2πf. Now it is seen that both electric field E and magnetic field B they are perpendicular each other, म्हणून त्याला काय म्हटलं जातं? Two waves are transverse in nature, म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स आर ट्रान्सवर्स इन नेचर. आता इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रा असतात. स्पेक्ट्रा म्हणजे कलर, वेगवेगळे कलर असतात. फिफ्थ कलर सिस्टम आपल्याला माहिती आहे. तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम म्हणजे काय? तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम अकॉर्डिंग टू द वेव्हलेंथ फ्रिक्वेन्सी, म्हणजे स्पेक्ट्रा कुणामुळे मिळतात? त्याच्या वेव्हलेंथमुळे मिळतात, त्याच्या फ्रिक्वेन्सीमुळे मिळतात. इन द फॉर्म ऑफ ग्रुप हॅव्हिंग द डिफरंट प्रॉपर्टीज अँड युजेस. आणि ते स्पेक्ट्रा कसे असतात? ग्रुपच्या फॉर्ममध्ये असतात आणि त्याला वेगवेगळे गुणधर्म असतात, त्याला वेगवेगळे युजेस असतात. त्याला काय म्हणतात? इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रा मिळतात. म्हणजे कलर वेव्हलेंथ आणि फ्रिक्वेन्सीनुसार असतो, त्याला वेगवेगळे गुणधर्म असतात, वेगवेगळे युजेस असतात. त्याला काय म्हणायचं? इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रा म्हणायचं. इन इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम देअर आर नो अप्पर लिमिट अँड लोअर लिमिट. इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रा एकमेकांमध्ये ओव्हरलॅप झालेले असतात. कुठलाही कलर स्पेसिफिकली मेन्शन करता येत नाही, म्हणजे ते एकमेकांमध्ये मिक्स झालेले असतात. ऑल रिजन्स आर ओव्हरलॅप विथ इच अदर, म्हणजे प्रत्येक रिजन एकमेकांमध्ये मिक्स झालेला असतो. डिफरंट वेव्स आर प्रोड्यूस सच ॲज, याच्यापासून या स्पेक्ट्रापासून वेगवेगळे रेज बाहेर पडतात. गॅमा रेज, एक्स रेज, UV अल्ट्राव्हायलेट रेज आणि विजिबल रेडिओ रेज आणि मायक्रोवेव्ह या प्रकारच्या वेव्स या इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रामधून बाहेर पडले जातात. तर दिस इज अबाउट इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम. स्पेक्ट्रमधले वेगवेगळे रेज आहेत, त्यामध्ये एक्स रे, अल्ट्राव्हायलेट रेज आणि इन्फ्रारेड रेज. प्रश्न याच्यावरती कसा विचारतील तुम्हाला? व्हॉट आर एक्स रेज? किंवा MCQ मध्ये प्रश्न असेल व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ एक्स रे, व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ अल्ट्राव्हायलेट रेज, व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ, किंवा वेव्हलेंथ सुद्धा विचारतील. किंवा व्हॉट आर इट्स प्रॉपर्टीज, कुणाच्या? एक्स रेच्या, अल्ट्राव्हायलेट रेजच्या, इन्फ्रारेडच्या. 2 मार्काला फक्त प्रॉपर्टीच्या. व्हॉट आर द युजेस ऑफ एक्स रेज, अल्ट्राव्हायलेट रेज अँड इन्फ्रारेड रेज. जे एका व्ह्यू मध्ये सगळं तुम्हाला समजेल इथं काय असेल. बघा काय ह्या सगळ्या काय आहेत? इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज आहेत. कोणकोणत्या? एक्स रे आहे, अल्ट्राव्हायलेट रेज आहे किंवा इन्फ्रारेड रेज आहे. मीन्स एक्स रे आपण पाहतोय, बघा काय? इट इज हाय एनर्जी इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. इट्स फ्रिक्वेन्सी इज 1 × 10⁻16 hertz to 3 × 10⁻19 hertz. Its wavelength range is 1 × 10⁻10 meter to 3 × 10⁻8 meter. प्रॉपर्टी काय काय आहेत बा? इट आयोनाइज गॅस, म्हणजे काय? जेव्हा रेज गॅसवरती टाकल्या जातात तेव्हा तो गॅस रेज ऍब्सॉर्ब करून घेतो आणि हायर एक्साइटेड स्टेट मध्ये जातो, म्हणजे आयोनायझेशन स्टेट मध्ये जातो.
म्हणून त्याला म्हटलं जातं इट आयोनाइज द गॅस. दे किल द प्लांट अँड ॲनिमल टिश्यू ऑन विच दे फॉल. म्हणजे बघा, एक्सरे ज्या ठिकाणी काढतात तिथं जाण्यासाठी मनाई केलेली असते, कारण या रेस जर आपल्या त्वचेवरती जर पडल्या तर आपल्या त्वचेमध्ये ज्या पेशी असतात त्या डेड होण्याचे चान्सेस असतात, म्हणून तिथं अवॉइड केलं जातं. त्याचबरोबर इट हॅज हाय पेनेट्रेटिंग पॉवर. म्हणजेच एक्सरे जर काढायचा म्हटलं आपल्या हाडावरती लगेचच जाऊन पोहोचतात त्या, तरच आपल्या हाडाचा फोटो तिथे मिळू शकतो. म्हणजे पेनिट्रेटिंग पॉवर जास्त असल्याशिवाय ते होऊ शकत नाही. नो अफेक्ट बोथ इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड. किती जरी त्याला इलेक्ट्रिक फील्ड असेल सराउंडिंग मध्ये, त्याच्यावरती एक्सरेचा परिणाम होत नाही. त्यानंतर प्रोड्यूस फ्लोरोसन्स फिनॉमिनन. म्हणजे काय, एखादा रेज मेटलवरती जर या रेस टाकल्या, एक्सरेस टाकल्या, तर त्या एक्सरेस काय करून घेतात, लाईट ऍब्सॉर्ब करून घेतात. आणि लाईट टाकायची बंद केली, त्या रेस टाकायच्या बंद केल्यानंतर तो परत काय करतो, उत्स्फूर्तपणे रेडिएशन बाहेर टाकतो. त्या इफेक्टला म्हटलं जातं फ्लोरोसन्स इफेक्ट. मग याचा वापर कुठे कुठे केला जातो एक्सरेचा? डिटेक्ट द फ्रॅक्चर इन द बोन. एक्सरे काढायचं म्हणतो, हाड मोडल्यानंतर काढतो आपण, म्हणजे बोन मध्ये फ्रॅक्चर आहे किंवा नाही हे शोधून काढण्यासाठी वापर केला जातो. त्यानंतर बॉडी स्ट्रक्चर, स्टडी द स्ट्रक्चर ऑफ क्रिस्टल. क्रिस्टल कोणत्या प्रकारचं आहे, बॉडी सेंटर्ड आहे, फेस सेंटर्ड आहे, म्हणजे क्रिस्टल कोणत्या फॉर्म मध्ये आहे त्याचं स्टडी करण्यासाठी. त्याचबरोबर टू डिटेक्ट द फॉल्स इन मेटल. मेटल मध्ये काय काय वेळेस क्रॅक केलेले असतात आपल्या आत, ते डिटेक्ट करण्यासाठी या एक्सरेचा वापर केला जातो. त्याचबरोबर रेडिओथेरपी ट्रीटमेंट इन कॅन्सर. कॅन्सर मध्ये जी गाठ असते त्या गाठ मारून टाकण्यासाठी, तिथल्या पेशी किल करण्यासाठी रेडिओथेरपी ट्रीटमेंट केली जाते. त्या ट्रीटमेंट मध्ये या एक्सरेचा वापर केला जातो. त्याचबरोबर इट इज युज्ड टू आयडेंटिफाय द रिअल अँड डुप्लिकेट डायमंड. खरा हिरा आणि खोटा हिरा शोधून काढण्यासाठी या एक्सरेचा वापर केला जातो. त्याचबरोबर डिटेक्ट द एक्सप्लोजिव्ह. बॉम्ब शोधक पथक जे असतात त्या बॉम्ब शोधक पथकामध्ये एक टीम असते, काय बॉम्ब ठेवलाय किंवा नाही कुठं, तर ते शोधून काढण्यासाठी कोणत्या रेज वापरतात, तिथं एक्सरे वापरतात. त्यानंतर दुसरी आहे युव्ही रेस, अल्ट्रा व्हायलेट रेस. इट हॅव्हिंग द शॉर्ट वेवलेंथ. याची वेवलेंथ ही शॉर्ट आहे आणि याची फ्रिक्वेन्सी रेंज आहे 8 × 10⁻14 हर्ट्ज to 1 × 10⁻16 हर्ट्ज. वेवलेंथ रेंज 3 × 10⁸ मीटर to 4 × 10⁻7 मीटर. आता सूर्यापासून आपल्याला या प्रकारच्या रेज मिळतात, अल्ट्रा व्हायलेट रेज. म्हणजे मुख्य सोर्स सूर्य आहे. प्रॉपर्टी काय काय आहेत पहा. प्रोड्यूस द विटॅमिन डी व्हेन दे फॉल द स्क्रीन. म्हणून लहान बाळांना कवळ्या उन्हामध्ये बसवलं जातं, कारण हाडाची मजबूती येण्यासाठी. पण का हाडाची मजबूत कधी येते, विटॅमिन डी जर बॉडीमध्ये प्रोड्यूस होत असेल तर हाडाची मजबूती येते. म्हणजेच दुसरा वापर आहे कॅन नॉट पास थ्रू द ग्लास बट कॅन पास थ्रू द कॉर्ड्स. ग्लास मधून पास होत नाहीत, परंतु कॉर्ड्स धातूमधून त्या पास होऊ शकतात. अफेक्ट द फोटोग्राफिक प्लेट. हे फोटोग्राफिक प्लेट वरती अल्ट्राव्हायलेट रेज पडल्या तर ती पूर्णपणे ब्लँक होते, निकामी होते. प्रोड्यूस फ्लोरोसन्स फिनॉमिनन. मग याचा वापर कुठे कुठे केला जातो, अनालिसिस ऑफ केमिकल कंपाऊंड. केमिकल कंपाऊंड मध्ये कोणकोणते घटक आहे शोधून काढण्यासाठी वापरतात. बल्गलार अलाराम मध्ये, म्हणजे एखाद्या आपल्याकडे मौल्यवान वस्तू आहेत आणि त्या मौल्यवान वस्तूचं संरक्षण करायचं आहे, त्याच्यासाठी जो अलाराम वापरला जातो त्या अलारामला बल्गलार अलाराम असं म्हटलं जातं. त्यानंतर स्टडी द मॉलिक्युलर स्ट्रक्चर. मॉलिक्युलरचं स्ट्रक्चर स्टडी करण्यासाठी डिस्ट्रॉय द बॅक्टेरिया इन सर्जिकल इन्स्ट्रुमेंट, आयडेंटिफाय रिअल अँड डुप्लिकेट डायमंड. याच्यामध्ये अल्ट्राव्हायलेट रेचा यूज केला जातो. त्याच्यानंतर तिसरी रेज आहे, तिचं नाव आहे IR रेज, इन्फ्रारेड रेज. इट इमिट फ्रॉम द हॉट बॉडी. कुठून बाहेर पडतात त्या, ज्या हॉट बॉडी आहे त्या हॉट बॉडी मधून त्या बाहेर टाकल्या जातात किंवा पडतात. याची जी फ्रिक्वेन्सी आहे
3 into 10 raised to 11 to 4 into 10 raised to 14 हर्ट्ज याच्या दरम्यान आहे. वेवलेंथ रेंज 10 raised to -6 मीटर टू 10 raised to -4 मीटर. प्रॉपर्टी काय काय गुणधर्म अल्ट्राव्हायलेट रेज. इट हिट ऑब्जेक्ट ऑन विच दे फॉल. या रेज जेव्हा ऑब्जेक्ट वरती पडतात तो ऑब्जेक्ट उष्ण होतो. दुसरी प्रॉपर्टी आहे इट स्ट्रॉंगली ऍब्सॉर्ब बाय द ग्लास. ग्लास मधून त्या इझिली त्यामुळे पास होऊ शकतात. परत अफेक्ट द फोटोग्राफिक प्लेट. फोटोग्राफिक प्लेट वरती पडला तर ती निकामी होते. हाय पेनेट्रेटिंग पॉवर म्हणजे इझिली त्यामधून त्या आरपार जातात. इट इन्क्रीज द थर्मल मोशन ऑफ मॉलिक्यूल. कारण उष्णता वाढवतात म्हणजेच मॉलिक्यूलची थर्मल मोशन काय होते इन्क्रीज होते. मग वापर कुठे केला जातो. इट इज युज्ड इन सोलार वॉटर हीटर, सोलार कुकर. त्याचबरोबर मेडिसिन औषध म्हणून याचा वापर केला जातो. एखाद्या शरीरामध्ये कॅन्सरची गाठ आहे किंवा नाही हे शोधून काढण्यासाठी डायग्नोसिस ऑफ ट्युमर मध्ये याचा वापर केला जातो. त्याचबरोबर टू कीप द ग्रीन हाऊस वॉर्म. थंडीच्या दिवसामध्ये जर समजा जास्त कमी तापमान झालं तर वनस्पतीवरती परिणाम होतात. त्यामुळं ते ग्रीन हाऊस वॉर्म करण्यासाठी या रेजचा वापर केला जातो. कोणता रेज आहेत अल्ट्राव्हायलेट रेज. त्याचबरोबर टीव्ही मध्ये जो रिमोट कंट्रोल असतो IR रेज. टीव्ही मधला जो रिमोट कंट्रोल असतो तो रिमोट कंट्रोल याच्यामधून ज्या रेज बाहेर पडतात त्या कोणत्या असतात IR रेज असतात. इन्फ्रारेड रेज असतात. नाउ दीज आर द प्रॉपर्टीज युजेस अँड त्याची फ्रिक्वेन्सी. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह मधल्या ज्या रेज आहेत कोणकोणत्या रेज आहेत तर अल्ट्राव्हायलेट रेज आहे, IR रेज आहे, गॅमा रेज आहे, मायक्रोवेव्ह आहे किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह मधल्या रेडिओ वेव्ज आहेत. तर या वेगवेगळ्या वेव्स तर त्या वेगवेगळ्या वेव्स याच्या डेफिनेशन्स काय काय किंवा याची फ्रिक्वेन्सी रेंज काय काय, वेव्हलेंथ कुठल्या रेंज मध्ये ते आहेत किंवा त्याचे गुणधर्म काय काय, प्रॉपर्टी काय काय, युजेस काय काय आपण पाहतो. त्यामध्ये आता आपल्याला गॅमा रेज म्हणजे काय, व्हॉट आर इट्स डेफिनेशन. इट इज अ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. गॅमा रेज इज अ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह अँड हॅव्हिंग द हाय एनर्जी. याची एनर्जी ही हाय आहे, जास्त आहे. इट्स अ फ्रिक्वेन्सी रेंज इज frequency range is 3 into 10 raised to 18 to 5 into 10 raised to 20 hertz याच्या दरम्यान. Wavelength range 10 raised to -12 meter to 10 raised to -10 meter. Property is moderate ionizing power. Very high ionizing power असेल तर इझिली पास होतात. मॉडरेट म्हणजेच काय, मीडियम, मध्यभागी. त्यानंतर they kill the living cell. म्हणजे काय, जर गॅमा रेज एखाद्या लिव्हिंग सेल वरती जर पडल्या तर त्या सेल काय होतात, किल होतात. म्हणजे काय होतात, मृत्युमुखी पडतात किंवा किल होतात, मरतात. दे अफेक्ट द फोटोग्राफिक प्लेट. फोटोग्राफिक प्लेट वरती या प्रकारच्या रेज पडल्या तर ते अफेक्टेड होते, खराब होते. प्रोड्यूस द फ्लोरोसन्स इफेक्ट. मग याचे युजेस काय, गॅमा रेज कुठं कुठं वापरतात. दे आर युज्ड फॉर द प्रिझर्वेशन ऑफ फूड. अन्न साठवण्यासाठी कांदे बटाटे जे असतात कोल्ड स्टोरेज रूम मध्ये ठेवले जातात. तर कांदे खराब का होतात, कारण कांद्याला कोंब येतात. मग हे कोंब येऊ नये म्हणून त्याच्यावरती गॅमा रेजचा मारा केला जातो आणि ते स्टोअर केलं जातं. त्याचबरोबर डिसइन्फेक्टेशन ऑफ द व्हीट अँड फ्लोअर. आपल्याला माहिती आहे ते पॅकिंग मधलं जे गव्हाचं पीठ असतं किंवा वेगवेगळ्या प्रकारचं पीठ असेल तर ते बऱ्याच दिवसाचं असतं. आपल्या घरामध्ये जर आपण ओपन जर पीठ ठेवलं तर त्याला जाळी निर्माण होते. हे डिसइन्फेक्टेशन केलेलं असतं म्हणजे याच्यावरती गॅमा किरणाचा मारा केलेला असतो आणि ते पीठ काय केलेलं असतं, स्टोअर केलेलं असतं. म्हणजे याच्यासाठी त्याचा वापर केला जातो. त्याचबरोबर जर समजा एखाद्याला कॅन्सर झाला असेल तर रेडिओथेरपी ट्रीटमेंट केली जाते. या ट्रीटमेंटमध्ये गॅमा रेचा वापर केला जातो. त्याचबरोबर न्यूक्लिअर रिॲक्शन श्रृंखला अभिक्रिया निर्माण करण्यासाठी सुद्धा गॅमा किरणाचा वापर करतात. त्यानंतर मायक्रोवेव्ह रेज. इट इज अ शॉर्ट वेव्हलेंथ रेडिओ वेव्स. इट इज अ शॉर्ट वेव्हलेंथ रेडिओ वेव्स. इट्स अ फ्रिक्वेन्सी रेंज इज 5 into 10 raised to 9 hertz to 1 into 10 raised to 12 hertz. It produced from the vacuum tube and gun diode. कशापासून निर्माण होते, व्हॅक्यूम ट्यूब आणि गन डायोड. डायोडचा एक प्रकार आहे, त्या गन डायोड मधून ते निर्माण होतात.
त्यानंतर प्रॉपर्टी काय बघा, हे ओबेज द लॉ ऑफ रिफ्लेक्शन अँड रिफ्रॅक्शन, परावर्तन आणि अपवर्तन याचे नियम ते फॉलो करते किंवा ओबे करते, सिद्ध करते. हे हिट द ऑब्जेक्ट ऑन विच दे फॉल, एखाद्या ऑब्जेक्ट वरती आज जर रे पडल्या, मायक्रोवेव्ह आपल्याला माहिती आहे, इलेक्ट्रिक ओव्हन घरामध्ये असतो, किचन मध्ये वापरण्यात येणारा ओव्हन, काय करतो ओव्हन, त्याच्यामध्ये रे बाहेर पडतात, ही स्विच ऑन केल्यानंतर इलेक्ट्रिक पॉवर सप्लाय, जर त्यामधून ज्या रेज बाहेर पडल्या का त्या वस्तूवरती जाऊन पडल्यानंतर ती वस्तू काय होते, हीट होते, अन्न शिजण्यासाठी सुद्धा वापर करतात. त्याचबरोबर युजेस कुठे कुठे वापरतात मग, ट्रान्समिशन ऑफ टीव्ही अँड रडार सिग्नल. रडार म्हणजे काय, रेडिओ ऍक्टिव्हेशन, डिटेक्शन अँड रेंजिंग. या रडार यंत्रणा आर्मी बॉर्डरवरती ही यंत्रणा वापरण्यात येते. जर समजा एखाद्या शत्रूचं विमान आपल्या एरियामध्ये यायला लागलेलं आहे तर त्याचे सिग्नल ते काय करतं, रडार यंत्रणा कॅप्चर करते आणि कुठून एखादा शत्रू आपल्या एरियामध्ये येतोय याचा ठाव ठिकाणा घेण्याचं काम यंत्रणा करत असते. त्याचबरोबर कुकिंग फूड, आपल्याला माहिती आहे इलेक्ट्रिक ओव्हन, अन्न शिजवण्यासाठी त्याचा किंवा तयार करण्यासाठी त्याचा वापर केला जातो किंवा कुक करण्यासाठी वापर केला जातो. स्टडी ऑफ ॲटॉमिक अँड मॉलिक्युलर स्ट्रक्चर, ॲटमचं आणि मॉलिक्युलरचं स्ट्रक्चर स्टडी करण्यासाठी याचा वापर केला जातो. त्याचबरोबर एअरक्राफ्ट नॅव्हिगेशन, आपलं विमान कोणत्या भागामध्ये आहे, किती हाईट वरती आहे, कुठून खाली उतरायचं, किती राऊंड मारावे लागतील जमिनीवरती येण्यासाठी, याची अचूक माहिती देण्यासाठी याचा वापर केला जातो नॅव्हिगेशन सिग्नलमध्ये. त्याचबरोबर मोबाईल कम्युनिकेशन, म्हणजे इकडलं बोललेलं तिकडं ऐकायला जाणं, याला म्हणायचं मोबाईल कम्युनिकेशन. म्हणजे ट्रान्समीटर टू रिसिव्हर सिग्नल काय केले जातात, ट्रान्समिट केले जातात, त्याच्यासाठी त्याचा वापर केला जातो. हे झालं मायक्रोवेव्ह. त्याच्यानंतर आहे रेडिओ वेव्ह. Radio wave, it is also electromagnetic waves having long wavelength. Its frequency range is 5 into 10 raised to 11 hertz to 8 into 10 raised to 12 hertz. Its wavelength range is 6 into 10 raised to -2 meter to 10 raised to -15 meter याच्या दरम्यान असते. It obeys law of reflection and refraction, परावर्तनाचे नियम तो फॉलो करतात. त्याचबरोबर ते diffracted from an object coming in the path. म्हणजे काय, समजा डिफ्रॅक्शन म्हणजे काय, जर समजा एक बल्ब लावलेला आहे, समजा हा बल्ब लावला आणि याच्या पुढे हात जर ठेवला तर याच्यातून लाईट जाते का आरपार, याच्या लाईट काय होते, बेंड होते, तिरपी होते, या फिनॉमिनला म्हणतात डिफ्रॅक्शन. काय म्हणतात, डिफ्रॅक्शन. तर वापर कुठे कुठे केला जातो मग याचा, इट इज युज्ड इन वायरलेस कम्युनिकेशन, म्हणजे मोबाईल किंवा वॉकी टॉकी याच्यामध्ये त्याचा वापर केला. त्याचबरोबर सेलफोन मध्ये ऑडिओ सिग्नल ट्रान्समिट करण्यासाठी कुठल्याही अडथळाविना ऑडिओ सिग्नल ट्रान्समिट करण्यासाठी याचा वापर केला जातो. आता रेडिओ असायचा पूर्वी बघा, आता पण असेल काही ठिकाणी, तर त्याच्या पाठीमागं असं लिहिलेलं असायचं MW. MW म्हणजे काय, मीडियम वेव्ह. त्याचबरोबर SW शॉर्ट वेव्ह. FM लिहिलेलं असते पाठीमागं. FM म्हणजे काय, फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन. त्याचबरोबर हे जे वेगवेगळ्या सिग्नल फ्रिक्वेन्सी रेंज दिलेले आहेत, MW मीडियम वेव्ह कुठं कुठल्या दरम्यान आहे, 500 किलोहर्ट्ज ते 1600 किलोहर्ट्ज मीडियम वेव्ह असतात. त्याचबरोबर शॉर्ट वेव्ह त्या 3 मेगाहर्ट्ज टू 15 मेगाहर्ट्ज शॉर्ट वेव्ह असतात. त्याचबरोबर 88 मेगाहर्ट्ज टू 108 मेगाहर्ट्ज FM चा बँड विड्थ असते. त्याचबरोबर टीव्हीचे जे सिग्नल असतात तर याच्या दरम्यान असतात 50 मेगाहर्ट्ज टू 18 मेगाहर्ट्ज आणि अल्ट्रा हाय फ्रिक्वेन्सी UHF, अल्ट्रा हाय फ्रिक्वेन्सी. तर हे जे आहे सेलफोनसाठी किंवा व्हॉइस कम्युनिकेशनसाठी या सिग्नलचा वापर तिथं केला जातो. तर या वेगवेगळ्या प्रकारच्या जे रेज आहेत कोणकोणत्या, गॅमा, मायक्रोवेव्ह आणि रेडिओ वेव्ह, त्याचे युजेस, प्रॉपर्टी, फ्रिक्वेन्सी हे आपल्याला तिथं सांगता येते. ॲटमॉस्फिअर, पृथ्वीभोवती जी हवा आहे, जे हवेचं आवरण आहे त्या हवेच्या आवरणाला वातावरण म्हणतात, ॲटमॉस्फिअर म्हटलं जातं. The air surrounded by the earth is called as atmosphere. आता पृथ्वीवरती वेगवेगळे वातावरणाचे थर आहेत.
the different layer with different height. Suppose that this is Earth. At a height 15 kilometer, the layer is called as troposphere. At a height 50 kilometer, layer is called as stratosphere. Above the surface of the Earth 80 kilometer, layer is called as mesosphere. Above the surface of Earth height 400 kilometer, the layer is called as ionosphere. Now, first layer, that is troposphere, the layer of atmosphere at height 15 kilometer from the surface of the Earth, that layer are called as troposphere. Now, maximum water vapor are present in this layer. काय असतं जास्तीत जास्त पाण्याचं बाष्प असतं. त्यानंतर दुसरं जे लेयर आहे त्याचं नाव आहे स्ट्रॅटोस्फिअर. द लेयर ऑफ द ॲटमॉस्फिअर ॲट हाईट 15 किलोमीटर टू 50 किलोमीटर. ओझोनचा थर आहे वातावरणात. फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ इज कॉल्ड ॲज स्ट्रॅटोस्फिअर. इट कंटेन मॉइश्चर अँड डस्ट. इट इज द लेयर अबोव द ॲटमॉस्फिअर. ट्रोपोस्फिअरच्या वरचा जो भाग आहे त्या लेयरचं नाव आहे स्ट्रॅटोस्फिअर. म्हणजेच पृथ्वीचं वातावरणातलं तापमान वाढण्याचं कारण हे लेयर कंट्रोल करतं. कोणतं? ओझोनचा थर म्हणतो आपण. काय करतं ओझोन? सूर्यापासून आलेली अतिनील किरण आहेत, अल्ट्राव्हायलेट रेज आहेत, ती फिल्टर करून पृथ्वीपर्यंत पाठवली जातात. म्हणजे आलेल्या रेजचं टेम्परेचर काय केलं जातं? लोअर केलं जातं आणि ते वातावरणामध्ये किंवा ॲटमॉस्फिअर पर्यंत आणून पोहोचवले जातात. त्यामुळे काय होतं? त्याची हाईट कमी होते, सॉरी टेम्परेचर त्याचं काय होतं? कमी होतं पृथ्वीचं. आता या लेअर मध्ये काय काय बघ? मॉइश्चर आहे, डस्ट आहे. इट इज द लेअर अबोव द ॲटमॉस्फिअर. कोणत्या लेअरच्या याच्यावरती येतो? ट्रोपोस्फिअरच्या वरचा भाग आहे स्ट्रॅटोस्फिअर. त्यानंतर आहे थर्ड लेअर ऑफ ॲटमॉस्फिअर. इट इज कॉल्ड ॲज मेसोस्फिअर. द लेअर ऑफ द ॲटमॉस्फिअर ॲट हाईट किती उंचीवर आहे? 50 to 80 kilometer. That layer are called as mesosphere. त्यानंतर टेम्परेचर ऑफ द लेअर इज डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन हाईट. टेम्परेचर या लेअरचं काय होतं? डिक्रीज होतं. कधी? जसजशी हाईट काय होईल? वाढेल तसं. त्यानंतर आयनोस्फिअर किती उंचीवरती आहे? 400 किलोमीटर. कुठून ते कुठपर्यंत आहे? 80 to 400. मीन्स द लेअर ऑफ द ॲटमॉस्फिअर ॲट हाईट 80 किलोमीटर टू 400 किलोमीटर above the surface of the earth are called as ionosphere. It is used in radio and TV communication. तर याचा वापर रेडिओ आणि टीव्ही कम्युनिकेशन साठी याचा वापर केला. फिजिबल, डोळं नीट उघडं ठेव आपण म्हणतो. म्हटल्यानंतर आपले डोळं उघडतात आणि डोळं उघडल्यानंतर आपल्याला डोळ्याला वेगवेगळे रंग दिसतात. तर हे रंग येत आहेत डोळ्याचे रंग. तर जे स्पेक्ट्रा म्हणजे कलर डिटेक्टेड बाय द ह्युमन आय. डिटेक्टेड म्हणजे काय? डिटेक्ट म्हणजे मोजमाप करणे नाही. डोळ्याला दिसतं म्हणतो आपण. तर डिटेक्ट होतात जे कलर डोळ्याला डिटेक्ट होतात, आयडेंटिफाय होतात, दिसतात व्यवस्थित, तर त्यास ह्याला काय म्हणतात? फिजिबल स्पेक्ट्रम असं म्हणतात. द स्पेक्ट्रम ऑर कलर डिटेक्टेड बाय ह्युमन आय इज कॉल्ड ॲज विजिबल स्पेक्ट्रम. मग यामध्ये जे स्पेक्ट्रा विजिबल आहेत, जे कलर विजिबल आहेत, जे आयडेंटिफाय होऊ शकतात, जे उघड्या डोळ्यांनी दिसू शकतात, तर त्याच्या वेगवेगळ्या वेव्हलेंथच्या रेंज आहे. तर ती वेव्हलेंथ रेंज याच्या दरम्यान आहे. याच्या दरम्यान म्हणजे किती? 3.8 into 10⁻⁷ मीटर टू 7.5 into 10⁻⁷ मीटर वेव्हलेंथ रेंज. and its frequency range is 8 into 10⁻14 hertz to 4 into 10⁻15 hertz याच्या दरम्यान. आता कोण कोणते आहेत असे कलर? व्हायलेट आहे, त्याची वेव्हलेंथ रेंज आहे, त्याची फ्रिक्वेन्सी रेंज. तुम्हाला एमसीक्यू मध्ये विचारतील विजिबल स्पेक्ट्रम मध्ये असणारे वेगवेगळे कलर कुठलाही एखादं विचारतील आणि त्याच्यामधले तुम्हाला वेव्हलेंथ विचारतील किंवा फ्रिक्वेन्सी किती असेल त्याची विचारतील. म्हणजे काय? द वेव्हलेंथ
and frequency of the violet light is lights 3.9 into 10 raised to minus 7 meter to 4.55 into 10 raised to minus 7 meter, and its frequency range is 7.7 into 10 raised to 14 to 6.6 into 10 raised to 14. Blue 4.55 into 10 raised to minus 7 to 4.92 into 10 raised to minus 7 meter wavelength, and frequency is 6.6 into 10 raised to 14 to 6.1 into 10 raised to 14 hertz याच्या दरम्यान आहे. ग्रीन कलर आहे 4.92 into 10 raised to minus 7 to 5.72 into 10 raised to minus 7 meter, and frequency is 6.1 into 10 raised to 14 to 5.2 into 10 raised to 14 hertz याच्या दरम्यान आहे. त्याचबरोबर येलो 5.72 into 10 raised to minus 7 to 5.98 into 10 raised to minus 7 meter, and frequency 5.2 into 10 raised to 14 to 5.01 into 10 raised to 14 hertz याच्या दरम्यान फ्रिक्वेन्सी. त्यानंतरचा कलर आहे ऑरेंज 5.98 into 10 raised to minus 7 meter or to 6.24 into 10 raised to minus 7 meter. ही काय आहे त्याची वेवलेंथ आहे, आणि फ्रिक्वेन्सी काय आहे 5.012 into 10 raised to 14 to 4.8 into 10 raised to 14 hertz याच्या दरम्यान आहे. रेड कलर आहे त्यामध्ये 6.24 into 10 raised to minus 7 to 7.82 into 10 raised to minus 7 meter ही वेवलेंथ रेंज आहे, आणि याची फ्रिक्वेन्सी आहे 4.8 into 10 raised to 14 to 3.8 into 10 raised to 14 hertz ही त्याची फ्रिक्वेन्सी रेंज आहे. म्हणजे व्हायलेट अँड रेड दे आर द एक्स्ट्रीम कलर, टोकाचे कलर आपण म्हणतो. आपण रेनबो मध्ये बघितलं होतं, इंद्रधनुष्य पट्टा, प्रायमरी रेनबो, सेकंडरी रेनबो. त्यानंतर व्हॉट इज मीन बाय फोटोपिक. फोटोपिक म्हणजे काय? Vision of particular site is obtained by signal transmitting to the brain. आपल्याला एखादी गोष्ट पुढे आहे ही कधी दिसते, कधी ऑब्टेन्ड होते, कधी त्याचं इम्प्रेशन दिसतं. त्याचे सिग्नल आपल्या मेंदूपर्यंत जाऊन पोहोचावे लागतात, तेव्हा त्याचं इम्प्रेशन आपल्याला दिसतं. काय इम्प्रेशन मारा लागला म्हणतो? हा, इम्प्रेशन कधी दिसतं तुम्हाला? ते मारा लागल्यावर दिसतं. मारा लागला म्हणजे काय? वेगळंच काय तर करा लागलाय. हा, म्हणजे काय? त्याचं इम्प्रेशन म्हणजे काय तर हालचाल वेगळी चालली आहे, नॉर्मल हालचालपेक्षा वेगळी हालचाल चालली आहे, म्हणजे ते काय त्याचं इम्प्रेशन आहे. म्हणजे काय? विजन ऑफ पर्टिक्युलर साइट इज ऑब्टेन्ड बाय सिग्नल ट्रान्समिटिंग टू द ब्रेन. कधी दिसतात? वेगळं काय तर केलं, आता कोणतर आलंय नवीनच आलं, सगळे तिकडे वका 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 बघा लागले. हा, म्हणजे बघा लागले तर काय होतं? सिग्नल तिकडे ट्रान्समिट केले जातात. म्हणजे सिग्नल ट्रान्समिट केले जातात म्हणजे काय? ते ब्रेन पर्यंत गेलेले असतात. सिग्नल ट्रान्समिट होतात कुठेपर्यंत सिग्नल जातात? आपले सिग्नल कुठेपर्यंत जातात? ब्रेन पर्यंत जातात, गटावरला जाऊन भेटतात ना. म्हणजे आपल्याला कधी कळतं की आपल्याला सिग्नल आहे बाबा? सिग्नल कधी जाऊन पोहोचतो? मेंदूपर्यंत जाऊन पोहोचला तरच आपल्याला. आणि कुठनं जाऊन पोहोचेल तो? डोळ्यात त्याची प्रतिमा निर्माण झाली आणि जाऊन कुठं पोहोचला? ब्रेन पर्यंत जाऊन पोहोचल्यावर सिग्नल ट्रान्समिट होतात. म्हणजे विजन, त्याची दृष्टी निर्माण झाली. दृष्टी जशी सृष्टी तशी दृष्टी. बरं ठीक आहे, असू द्या. आता विजन ऑफ पर्टिक्युलर साइट इज ऑब्टेन्ड बाय सिग्नल ट्रान्समिटिंग टू द ब्रेन बाय एलिमेंट्स ऑफ द मेम्ब्रेन लाइंग टू द बॅक ऑफ द रेटिना. हा, कुठे इम्प्रेशन तयार होतात? रेटिना. रेटिना जे बुबुळ असतं, बुबुळ. हा, रेटिना आपल्या डोळ्यामध्ये रेटिना असतो, तर त्या रेटिनाच्या मागे त्याची काय निर्माण होते? प्रतिमा निर्माण होते. काय निर्माण होते? जसं पुढचं दिसतं तसं दिसतं डोळ्याच्या पाठीमागच्या बाजूला, रेटिनाच्या बॅक ऑफ द मेम्ब्रेन. मेम्ब्रेन पटल पाठीमाग, रेटिना इन द फॉर्म ऑफ. आणि ती कसे दिसतात? इन द फॉर्म ऑफ कोन आणि इन द फॉर्म ऑफ रॉड. रॉड म्हणजे काय? ते दंडगोल गोल असते, त्याला म्हणायचं रॉड. तर त्याला काय म्हणतात? फोटोपिक म्हटलं. लक्षात? म्हणजे काय? विजन ऑफ पर्टिक्युलर साइट इज ऑब्टेन्ड बाय द सिग्नल ट्रान्समिटिंग टू द ब्रेन बाय एलिमेंट ऑफ मेम्ब्रेन लाइंग at the back of the retina in the form of cone and rods are called as photopic. त्याच्यानंतर आहे व्हॉट इज इम्पॉर्टंट आहे? स्कॉटोपिक. डिफाइन द टर्म मध्ये विचारते तुम्हाला एक एक मार्कासाठी. स्कॉटोपिक म्हणजे काय? कोन्स आर ऍक्टिव्ह इन द इंटेन्स
इंटेन्सिव्ह रिजन जे असतो कोन्स तिथे काय असतात ऍक्टिव्ह असतात अँड लार्ज लाईट वेअर म्हणजे जिथं काय लार्ज लाईट आहे म्हणजे प्रखर प्रकाश पडलेला आहे किंवा मोठा लाईट लावलेला आहे तर त्या लाईट मध्ये काय ऍक्टिव्ह होतात कोन ऍक्टिव्ह होतात फेअर ऍज रॉड्स आर ऍक्टिव्ह इन डिम अँड डार्क लाईट्स धुंदला धुंदला दिसायला लागलो धुंदला कधी दिसतो असं डोळ्याच्या समोर हा इंडिकेटर लागतात हा कधी लागतात इंडिकेटर जर अंधुक दिसायला लागले तर जर आपण डोळ्याला ट्रेस देतो आणि डोळ्याला ट्रेस दिल्यावर जरा काय असं जर उभ्या रेषा दिसायला लागतात उभ्या रेषा म्हणजे काय असतात ते रॉड्स असतात म्हणजे कधी असतात इन द डिम अँड डार्क लाईट मध्ये असतात द विजन ड्यू टू द कोन दृष्टी मिळते कुणामुळे मिळते कोनमुळे मिळते आणि त्याला ज्या कोनमुळे दृष्टी मिळते त्याला काय म्हणायचं फोटोपिक आणि रॉड मुळे जी दृष्टी मिळते त्याला म्हणायचं स्कॉटोपिक म्हणजेच कोन्स आर ऍक्टिव्ह इन द इंटेन्स अँड लार्ज लाईट whereas rods are active in dark and dim light. The vision due to the cone are called as photopic and vision due to the rod are called as scotopic. Now this is scotopic. कम्युनिकेशन म्हटलं जातं तर काय म्हणतात त्याला रेडिओच्या फ्रिक्वेन्सीच्या वेव्ह असतात त्या ट्रान्समिट होतात मधून सिग्नल जातात कुठून जातात फ्रॉम ट्रान्समिटिंग अँटिना टू द रिसिव्हिंग अँटिना तुमच्या गावामध्ये तुमच्या शहरामध्ये टावर असतो ते सिग्नल आपण बोललेले टावर पर्यंत जाऊन पोहोचतात आणि कुठे जातात अलॉंग द सरफेस ऑफ द अर्थ जमिनीच्या पृष्ठभागाच्या समांतर पातळीशी ते सिग्नल जातात द कम्युनिकेशन टेक्स प्लेस बिटवीन ट्रान्समीटर टू रिसिव्हर दॅट कम्युनिकेशन आर कॉल्ड ॲज ग्राउंड वेव्ह कम्युनिकेशन किंवा ग्राउंड वेव्ह प्रोपोगेशन आता हे लॉंग डिस्टन्स ट्रॅव्हल्ड करू शकत नाही कारण का आपली पृथ्वी ही गोल आहे गोल असल्यामुळे सिग्नल हे अलॉंग द सरफेस ऑफ द अर्थला जातात आता गोल आहे पृथ्वी या प्रकारे इथून सिग्नल इथं गेले आणि इथं वर गेले परत ते ट्रान्समिटिंग अँटिना पर्यंत गेले परत माघारी येतील का सिग्नल नाही म्हणजे फक्त शॉर्ट डिस्टन्स साठी याचा वापर केला जातो म्हणजे रेडिओ फ्रिक्वेन्सी एवढ्या मेगा हर्ट्झ फ्रिक्वेन्सीचे सिग्नल या कम्युनिकेशन साठी वापरले जातात उदाहरणार्थ जे लोकल चॅनल असतात लोकल ब्रॉडकास्टिंग असतं रेडिओचं प्रक्षेपण जे असतं आपल्याला माहिती आहे सोलापूर आकाशवाणी केंद्र याची फ्रिक्वेन्सी माहिती आहे किती आहे सोलापूर FM माहिती आहे का किती आहे फ्रिक्वेन्सी हा 103.4 मेगाहर्ट्झ तर या ठराविक रिजनच्या बाहेर गेल्यानंतर ते सिग्नल तिथं आपल्याला ऐकायला येत नाही म्हणजेच ह्याचा कशामध्ये वापर केला जातो ग्राउंड वेव्ह प्रोपगेशन इट ट्रान्समिट सिग्नल अप टू हाऊ मच रेंज 40 किलोमीटर रेंजच्या सिग्नल मध्ये याचा वापर म्हणजे लोकल जे चॅनल असतात आता उदाहरणार्थ सोलापूरमध्ये इन केबलचं एक चॅनल आहे तर ते इन केबल चॅनल ठराविक रिजन पर्यंत दिसतं बाहेर दिसत नाही ते चॅनल म्हणजे लोकल कम्युनिकेशन साठी याचा वापर केला जातो जे लोकल ब्रॉडकास्टिंगचे चॅनल असतात या प्रोपोगेशन साठी याचा वापर केला जातो आता इथून तुम्ही बोलणार आहे म्हणजे तुम्ही काय ट्रान्समीटर आहे सिग्नल ट्रान्समिट करणारा आणि कुणाला लावलाय फोन त्याच्यापाशी म्हणजे तो रिसिव्हर म्हणजे सिग्नल काय केले जातात ट्रान्समिटिंग अँटिना पासून ते रिसिव्हर अँटिना पर्यंत अलॉंग द सरफेस ऑफ द अर्थला सिग्नल काय केले जातात ट्रान्समिट केले जातात वेअर टी इज कॉल्ड ॲज ट्रान्समिटिंग अँटिना अँड आर इज कॉल्ड ॲज रिसिव्हिंग अँटिना आता दुसरं जे कम्युनिकेशन आहे त्या कम्युनिकेशनला म्हटलं जातं स्कायवेव्ह कम्युनिकेशन सेकंड वन इज कॉल्ड ॲज स्कायवेव्ह प्रोपोगेशन किंवा स्कायवेव्ह त्यालाच आहे स्ट्रॅटोस्फेरिक त्याला दुसरं नाव आहे स्ट्रॅटोस्फेरिक म्हणजे आपल्याला माहिती आहे काल पाहिलं आपण काय सिग्नल स्ट्रॅटोस्फेअर किती उंचीपर्यंत आहे थर वातावरणाचा बोला हा म्हणजे सिग्नल कुठेपर्यंत जातील 15 किलोमीटर उंचीपर्यंत म्हणजे कुठेपर्यंत जातील स्ट्रॅटोस्फेरिक रिजन पर्यंत सिग्नल ट्रान्समिट केले जातील इथेपर्यंत इथे स्ट्रॅटोस्फेअर म्हणजे अप टू हाऊ मच 15 किलोमीटर अबोव द सरफेस ऑफ द अर्थ म्हणजेच काय द सिग्नल आर ट्रान्समिटेड किंवा रेडिओ फ्रिक्वेन्सी सिग्नल आर ट्रान्समिटेड फ्रॉम द ट्रान्समिटिंग अँटिना टू द रिसिव्हिंग अँटिना अलॉंग द सरफेस ऑफ द अर्थ द कम्युनिकेशन टेक्स प्लेस आता इथं सरफेस ऑफ द अर्थ त्याच्यामध्ये होत होतं अलॉंग द सरफेस ऑफ द अर्थ सिग्नल कुठे पर्यंत जातील
बिटवीन ट्रान्समीटर टू रिसिव्हर कुठपर्यंत अप टू 15 किलोमीटर म्हणजे कोणता रिजन आहे हा 50 किलोमीटर हाईट म्हणजे तो कुठला रिजन आहे स्ट्रॅटोस्फेरिक रिजन कुठला आहे स्ट्रॅटोस्फेरिक रिजन पर्यंत सिग्नल तिथं ट्रॅव्हल केले जातात ट्रान्समिट केले जातात जे कम्युनिकेशन होतं त्या कम्युनिकेशनला कसलं कम्युनिकेशन म्हणायचं स्कायवेव्ह प्रोपोगेशन किंवा स्कायवेव्ह कम्युनिकेशन आणि याच्यामध्ये जे लॉंग डिस्टन्सला सिग्नल याच्यामधून ट्रान्समिट केले जातात म्हणजे कारण हाईट खूप आहे याची किती पर्यंत जाणार आहे 50 किलोमीटर उंचीपर्यंत जाणार अप टू हाईट 50 किलोमीटर अबोव द सरफेस ऑफ द अर्थ म्हणजे याच्यामध्ये जे सिग्नल ट्रान्समिट केले जातात तर 3 ते 30 मेगाहर्ट्झ याचे सिग्नल याच्यामधून ट्रान्समिट केले जातात म्हणजेच ओव्हर लॉंग डिस्टन्स रेंज साठी याचा वापर तिथं केला जातो म्हणजे लॉंग डिस्टन्स सिग्नल ट्रान्समिट करण्यासाठी याचा वापर तिथं करतात हे झालं स्कायवेव्ह प्रोपोगेशन म्हणजे सिग्नल कुठून जाणार ट्रान्समिटिंग अँटेना कुठे कोणत्या रिजन पर्यंत जातील अप टू हाईट 50 किलोमीटर स्ट्रॅटोस्फेरिक रिजन पर्यंत जातात म्हणून स्ट्रॅटोस्फेरिक प्रोपोगेशन किंवा स्ट्रॅटोस्फेरिक कम्युनिकेशन सुद्धा म्हटलं जातं आणि सिग्नल कुठे येतात परत रिसिव्हिंग अँटेना पर्यंत येतात जे प्रोपोगेशन होतं त्या प्रोपोगेशनला कोणतं प्रोपोगेशन म्हणायचं स्कायवेव्ह प्रोपोगेशन आणि तिसरं एक प्रोपोगेशन आहे त्याला म्हटलं जातं आयनोस्फेरिक किंवा त्याला दुसरं नाव आहे स्पेस वेव्ह म्हणजे सिग्नल कुठेपर्यंत जातील बिटवीन ट्रान्समिटिंग अँटेना अप टू हाईट किती उंचीपर्यंत जाणार 400 किलोमीटर एवढ्या उंचीपर्यंत जातील सिग्नल कुठे जातात आयनोस्फेरिक रिजन पर्यंत जातात म्हणजे कोणता रिजन आहे तुझा आयनोस्फेरिक रिजन पर्यंत जातील आणि जे कम्युनिकेशन घडतं त्या कम्युनिकेशनला कसलं कम्युनिकेशन म्हणणार आहे स्पेस वेव्ह कम्युनिकेशन किंवा स्पेस वेव्ह प्रोपोगेशन स्पेस वेव्ह प्रोपोगेशन किंवा स्पेस वेव्ह कम्युनिकेशन म्हणजे याच्यामधून जे सिग्नल ट्रान्समिट केले जातात अबो 30 मेगाहर्ट्झ ते 300 मेगाहर्ट्झचे सिग्नल याच्यामधून ट्रान्समिट केले जातात म्हणजे कुठेपर्यंत जातील सिग्नल आयनोस्फेरिक रिजन पर्यंत जातील म्हणजे इथून सिग्नल जाणार आहे आणि कुठे येतील ते रिसिव्हिंग अँटेना पर्यंत जातील जे कम्युनिकेशन याच्यामध्ये घडून येतं त्या कम्युनिकेशनला कसलं कम्युनिकेशन म्हणायचं स्पेस वेव्ह कम्युनिकेशन किंवा त्याला दुसरं नाव काय आहे आयनोस्फेरिक प्रोपोगेशन और आयनोस्फेरिक कम्युनिकेशन तर हे 3 प्रोपोगेशन्स आहेत पहिला आहे ग्राउंड वेव्ह दुसरा आहे स्काय वेव्ह आणि तिसरा आहे स्पेस वेव्ह 3 प्रोपोगेशन ही हिस्ट्री आहे पूर्ण कम्युनिकेशन सॅटेलाइट आता आपल्याला कम्युनिकेशन सॅटेलाइट म्हणजे काय किंवा व्हॉट आर इट्स रिक्वायरमेंट डिफाइन कम्युनिकेशन सॅटेलाइट व्हॉट आर द रिक्वायरमेंट ऑफ द कम्युनिकेशन सॅटेलाइट कम्युनिकेशन सॅटेलाइट म्हणजे संवादासाठी जो सॅटेलाइट वापरतो उपग्रह वापरतो त्या सॅटेलाइटला कम्युनिकेशन सॅटेलाइट म्हणतात किंवा उपग्रह म्हटलं जातं द सॅटेलाइट विच आर युज्ड फॉर कम्युनिकेशन पर्पज कम्युनिकेशन कसं घडतं टू कॅरी इन्फॉर्मेशन फ्रॉम ट्रान्समीटर टू रिसिव्हर आणि व्हाइस वर्सा म्हणजे रिसिव्हर टू परत ट्रान्समीटर दॅट कम्युनिकेशन आर कॉल्ड ॲज सॅटेलाइट कम्युनिकेशन आता रिक्वायरमेंट काय काय असतात याच्यामध्ये व्हॉट आर द रिक्वायरमेंट ऑफ द कम्युनिकेशन सॅटेलाइट त्याचा पिरियड हा पृथ्वीच्या पिरियड इतकाच असावा द पिरियड ऑफ द कम्युनिकेशन सॅटेलाइट मस्ट बी सेम टू दॅट ऑफ द पिरियड ऑफ द अर्थ आणि किती आहे पिरियड ऑफ अर्थ 1 डे म्हणजेच किती सेकंड 24 गुणले 60 गुणले 60 सेकंड द हाईट पृथ्वीच्या पृष्ठभागापासून त्याची हाईट किंवा उंची ही 36,000 किलोमीटर एवढ्या उंचीवरती तो असला पाहिजे त्यानंतर तिसरी रिक्वायरमेंट आहे त्याचं रोटेशन हे पृथ्वीच्या रोटेशन सारखंच असावं द रोटेशन ऑफ द कम्युनिकेशन सॅटेलाइट मस्ट बी सेम टू दॅट ऑफ द रोटेशन ऑफ द अर्थ म्हणजे कुठून कुठेपर्यंत फ्रॉम वेस्ट टू ईस्ट पश्चिमेकडून पूर्वेकडे इट्स अ क्रिटिकल स्पीड
क्रिटिकल वेलॉसिटी किती असावी 3.2 किलोमीटर पर सेकंड. इट्स ऑर्बिटल वेलॉसिटी 11,000 किलोमीटर पर आवर. प्रत्येक तासाला एवढे असायला पाहिजे. त्याचबरोबर भारताने वेगवेगळ्या कम्युनिकेशनसाठी वेगवेगळ्या सिरीज लॉन्च केलेल्या आहेत. सॅटेलाइटची वेगवेगळी नावं त्याला दिलेली आहेत. त्यामध्ये इंटेल सॅट पहिल्यांदा 1964 मध्ये ती सिरीज त्यांनी लॉन्च केली. त्यानंतर इंटेल सॅट 1 1965 ला. त्यानंतर अटलांटिक रिजन ओव्हर अटलांटिक रिजन मध्ये ही सिरीज लॉन्च केली. त्यावेळेस किती अर्थ स्टेशन त्यांनी निवडले तर 5 अर्थ स्टेशन. आणि किती सर्किट त्यामध्ये टेलिफोनची कंट्रोल होत होती 66 टेलिफोनची सर्किट टेलिफोनची काय होत होती कंट्रोल करत होता तो. त्यानंतर आजपर्यंत आता इंटेल सॅट वेगवेगळ्या सिरीज आहेत. 4A इंटेल सॅट 4A इंटेल सॅट 5 इंटेल सॅट 5A इन द अटलांटिक रिजन मध्ये त्यांनी लॉन्च केलेले भारतात. तर इंटेल सॅट 6A 1980 मध्ये जी सिरीज सर्किट लॉन्च केलं त्यामध्ये जवळजवळ 20,000 टेलिफोनचे सर्किट काय केलं जातं ते कंट्रोल करण्याचं काम कार्यान्वित करण्याचं काम. आणि किती स्टेशन पृथ्वीवरती एकूण 500 अर्थ स्टेशन त्यांनी फाउंड केले आणि ते पूर्ण जगामध्ये विस्तारले. जगामध्ये किती स्टेशन्स होते त्यावेळेस 150 कंट्रीमध्ये ते स्टेशन विस्तारलेली होती किंवा पसरलेली होती. इन 3 डिफरंट रिजन वेगवेगळे रिजन्स आहेत पृथ्वीवरची वेगवेगळे रिजन्स आहेत. त्या रिजन मध्ये 3 डिफरंट रिजन मध्ये एवढेच त्या अर्थ किंवा एवढे जग तो काय करत होता त्या स्टेशनद्वारे कव्हर करू शकत होता. म्हणजे अटलांटिक आणि डोमेस्टिक इंटरनॅशनल असेल किंवा डोमेस्टिक. आता इथून आपण अमेरिकेमध्ये एका सेकंदामध्ये बोलू शकतो. तर कशामध्ये बोलू शकतो तर या सॅटेलाइट कम्युनिकेशनमुळे आपण ते बोलू शकतो किंवा त्याच्यामुळे ते पॉसिबल होऊ शकतं. ऑल सॅटेलाइट आता सॅटेलाइट मध्ये बोलतो याचा अर्थ काय होतं आपण बोललेलं सिग्नल सॅटेलाइट काय करून घेतो ऍब्सॉर्ब करून घेतो. म्हणजे आपण बोलतो सिग्नल कुठे जातात सॅटेलाइट पर्यंत जातात. जी प्रोसेस असते त्या प्रोसेसला म्हणतात अपलिंक. आणि अपलिंक प्रोसेससाठी ही फ्रिक्वेन्सीची रेंज वापरली जाते. किती आहे 5.925 गिगाहर्ट्ज टू 6.425 गिगाहर्ट्ज. अपलिंक प्रोसेससाठी फ्रिक्वेन्सी उचलण्यासाठी या फ्रिक्वेन्सीचा वापर केला जातो. त्याचबरोबर जे सिग्नल आता सॅटेलाइट वरून रिसिव्हर पर्यंत सिग्नल आणायचे जी प्रोसेस असते त्या प्रोसेसला म्हणतात डाउनलिंक प्रोसेस. आणि याच्यासाठी फ्रिक्वेन्सीची मर्यादा आहे. ह्या रेंजची फ्रिक्वेन्सी तिथे वापरली जाते 3.7 गिगाहर्ट्ज टू 4.2 गिगाहर्ट्ज. या डाउनलिंक प्रोसेससाठी ही फ्रिक्वेन्सी सिग्नल वापरले जातात. म्हणजे अपलिंक आणि डाउनलिंक प्रोसेसद्वारे कम्युनिकेशन तिथं घडून आणलं जातं. अँड दिस इज अबाउट द कम्युनिकेशन सॅटेलाइट. फर्स्ट आहे क्रिटिकल फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारिता. द मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ रेडिओ फ्रिक्वेन्सी विच इज रिफ्लेक्टेड बॅक. रिफ्लेक्टेड म्हणजे परावर्तित होणे पाठीमागे त्याच डायरेक्शन मध्ये टू द अर्थ बीइंग रिफ्लेक्टेड फ्रॉम द आयनोस्फिअर. म्हणजे सिग्नल कुठून रिफ्लेक्टेड होतात अर्थ पासून आयनोस्फेरिक रिजन पासून रिफ्लेक्टेड होतात. दॅट फ्रिक्वेन्सी इज कॉल्ड एज critical frequency. Means it is the maximum value of the frequency, radio frequency, which is reflected back to the earth after being reflected from the ionosphere. It's called as critical frequency. त्यानंतर आहे skip distance किंवा झोन म्हणतो आपण. ह्या झोन मधला हा टावर आहे म्हणतो आपण झोन. What is my skip distance मग the shortest distance between transmitter to receiver. हे अंतर आहे पुन्हा मधलं आहे transmitter to the receiver station measuring along the earth surface of which sky wave of fixed frequency will be returned. म्हणजे ठराविक जे फ्रिक्वेन्सी सिग्नल असतात तेच फ्रिक्वेन्सी सिग्नल रिटर्न येतात टू द अर्थ is called as skip distance. It is also called as zone. Means it is the shortest distance between the transmitter to receiver station measured along the earth surface of which
sky wave of fixed frequency will return to the earth is called as skip distance. It is also called as zone. त्याला दुसरं नाव काय? झोन. आता तुम्हाला प्रश्न विचारतील, what is my communication satellite? Communication